छोटू भाऊ इथे का बसले असा आणि अचानक कसं आलात बरं तुम्ही आलो परत मला माहिती तुम्ही अचानक का आलात ते कणसावीत की तुम्हाला आणखी मला माहितच होत कणस अहो देव साखरीच्या कणसाची जादू तशी आहे बर काय म्हटली तुमची मैत्रीण आवडली का नाही तिला कणस सांगा की हो छोटू भाऊ बोला की तुम्हाला कणस हवी ना आणखी मी उद्या सकाळी शेतात जातो पा आणि गोणी भरून कणस घेऊन येतो हो बोला की अशी गप्प का तुम्ही अहो देव साखरीचे कणस कोणाला आवडणार नाही असं होऊ शकत नाही नाही आवडली तिला काय रागावली ती माझ्यावर तोंड दाखवू नकोस असं म्हणाली कणस होऊन एवढं त्या कणसांची चव पण खरी होती आणि माझं प्रेमही खरं होत नसेल त्याच्या चवीत तेवढा गोडवा पण सच्चेपणा होता तिला त्या कणसांची चवही नाही कळाली आणि माझं प्रेमही नाही कळालं त्या कणसांसारखाच मी वेगळा आहे हे नाही समजू शकली ती कोणी संप्रेम याची काय जोडगोळी लावली होतो मी वा लग्न ठरलेला माणूस असा काय वागतो हे आपल्याला माहितच नव्हतं वय माणूस वेगळा असला की तो खोटा असतो असं नाही ना आपण जसे आहोत तसं जगण्याचा अधिकार नाहीये का आपल्याला त्या कणसासारखीच लोक खोट्या गोडव्याची अपेक्षा करतील आपल्याकडून म्हणजे नव्हतं माझ्या नशिबात तिला सांगायचं राहून गेलं की मी खोटा असलो तरी माझं प्रेम खरं आहे छोटे भाऊ तुम्ही जे काही बोललात ना ते आपल्याला काय बी कळलं नाही हो पण एक सांगू का तुमच्यासारख्या पोरावर कोणी बी प्रेम करेल हो खरंच मी सांगतोय अहो जाऊ द्या ते तुम्ही ना मनाला नका लावून घेऊ एवढं अहो खरंच येतो मी चल का माझ्यासारख्या मुलावर कोणीही प्रेम करेल पण उर्मी उर्मी नाही ना करणार मी खोटा असलो तरी माझं प्रेम खरं आहे सांगायचं राहून गेलं मुद्दामून कोणाला फसवणारा मुलगा नाहीये वासू त्याच प्रेम आहे माझ्यावर माहितीये मला पण मग असं का वागला तो आणि पत्राचं काय सांगत होता कुठलं पत्र की हा परत खोटं बोलतोय वासू पण मला असं का वाटतंय की यावेळी नाही काहीही असलं तरी वासू चुकलाय खूप गोष्टी लपवल्या त्याने तुम्हाला तुझं काही चुकलं नाहीये आणि तू कसं सगळं मुद्दाम केलं नाहीयेस हेच सांगायला ना पण माझी अजिबात इच्छा नाही हे सगळं काही ऐकून घ्यायची एक मिनिट उरली प्लीज ऐकून घे माझं शेवटचं हो मी खोटं बोललो खरं सांगितलं नाही तुला कारण मला भीती होती तुला गमावून बसायची पण माझं प्रेम खरं होतं माझ्या डोळ्यात बघितलंयस तू ते प्रेम मी चुकलोच आहे ग मी जे काय वागलोय त्याला माफी नाहीये पण उर्मी मला मनापासून वाईट वाटतंय मी जे काय वागलोय त्याच तू दुखावली गेलीस ना याचा त्रास होतोय मला एनिवे काहीही बदललं तरी माझं प्रेम असंच राहील उर्मी उद्या मी कोणाही बरोबर असलो ना तरी माझं प्रेम तुझ्याच बरोबरच आहे माझं मन फक्त तुझं आहे तर तुझं